श्रीमन्महागणाधिपतये नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वेणाम्बरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं दीक्षा देवी च पार्वती। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्देवो महेश्वरा।
आद्याय ब्रह्मपुत्राय भक्तिज्ञानैकमूर्ते कीर्तनास्याद्य गुरवे श्रीनारदाय नमो नमः। श्रीदेव दत्त। थोडा वेळ भजन करूया आणि पुढे जाऊया। राम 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 सीताराम सीताराम। राम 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 सीताराम सीताराम। राम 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 राजा राम सीताराम। राम राम सीताराम सीताराम। राम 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 राजा राम सीताराम। राम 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 सीताराम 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 सीताराम। राम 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 राजा राम सीताराम। बोला पुंडलिक वरदे हरि विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ भगवान की जय। अयोध्यापति श्री रामचंद्र की जय। भगवान श्री गोपाल कृष्ण महाराज की जय। काशी विश्वनाथ महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। महालक्ष्मी महासरस्वती महामाया महादुर्गा महाकाली महाचंडी महाभगवती सादेवी माता की जय। सच्चिदानंद भगवान की जय। सब संतन की जय। सब भक्तन की जय। धर्म की जय हो अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। नमः पार्वती पते हर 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 महादेव। देवाची द्वारी भाषण भरी। देवाची द्वारी भाषण भरी। देवाची द्वारी भाषण भरी।
देवाचे द्वारे विभाग शरणभरी तेने मुक्ती चारी साधे असोनी संसारी जिव्हे वेगू करी वेद शास्त्र भारी बाह्या सदा आची ओळ. संत ज्ञानोबा माऊली हे ज्ञानाचं कवाड आपल्या समोर दालन उघडं करतायत. जागतिक साक्षरता दिन अलीकडचं आहे, पण आपल्या संतांनी महापुरुषांनी ऋषी मुनींनी आपल्याला आणि जगासाठी ज्ञानाचं दालन हजारो वर्षापासून उघडं केलेलं आहे. आम्हीच घ्यायला ते कमी पडलो तर दुसरी गोष्ट, परंतु त्याने काही कमी केलं नाही. जगाला साक्षर सुज्ञ करण्यासाठी, ज्ञानी करण्यासाठी, कारण ते गुरुच्या ठिकाणी आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही चालण्याचा प्रयत्न करतो. आम्ही त्यांच्यासारखे होऊ शकत नाही, परंतु त्यांनी दाखवलेल्या मार्गाने पुढे जाण्याचा आपला केविलवाना प्रयत्न आम्ही करतो. ते हे ज्ञान असोनी संसारी जिव्हे वेगू करी. आम्ही तुम्ही सगळेजण संसारिक प्राणी, प्रापंचिक संसार करणारे. रामदास स्वामी महाराज शुभमंगल सावधान म्हटल्यावर सावध झाले आणि पळून गेले. स्वतःचा संसार केला नाही, परंतु त्यांनी जगाचा, मानवतेचा, मनुष्य प्राण्यांचा संसार नीट केला. आपल्या जीवनाने श्री रामाचे भक्ती देऊन मना सज्जना भक्ती पंथेची जावे तरी श्री हरी पाविजे तो स्वभाव. स्वतःचा संसार नाही, ज्ञानदेव माऊलींनी अवघाचे संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही योग. प्रतिज्ञा केली, संकल्प केला, स्वतःचा संसार नाही, अगदी कोवळमय. परंतु हे विश्वची माझे घर, हे सगळं जग विश्व हे माझं घर आहे, हा माझा संसार आहे, ही सगळी माझी भावंड आहे. अशा मनस्थितीने, विचाराने त्यांनी ज्ञानाचं दालन खुलं केलं, ज्ञान देण्यासाठी. बाबांनो, संसारात राहून सुद्धा भगवंत जोडता येतो. त्याला काही संसारातून मुक्तच व्हायला पाहिजे असं नाही. मग रामदास स्वामी का गेले? ते गेले स्वतःचा संसार करीत राहिलो तर जगाचा संसार करता येणार नाही. म्हणून जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती त्यांनी त्याग केला. आपल्या जीवनाचा सुखदुःखांचा त्याग केला आणि जगाचं कल्याण व्हावं म्हणून ते गेले, उद्धार केला. जगात संसारात राहून सुद्धा ते करता येतं. कालपासून आपलं चाललंय संसार म्हटल्यावर ना रे सुटका नाही. इथून एकदा पडलं ना तिथूनच आता आणि काय असं नाही, बद्ध अवस्था नाही आपली. संत म्हणताय संसार म्हणजे स्वयंची स्वार, संसार म्हणजे स्वयंची स्वार, नाही मरणास उधार. शरीरे लागले माप घडीले घडी. नमः पार्वती पते हर हर महादेव. हे मध्ये मध्ये म्हणावं लागतं. जेवढा आमचा आवाज मोठा तेवढा बाकीचा गोंधळ कमी. त्यांना सांगितलं गोंधळ कमी करा म्हणून तर ते नाही ऐकणार, तुझा आवाज चढव म्हणणार. असे असतात. एकदा आमचे माननीय माजी पंतप्रधान आपले मुख्यमंत्री गोव्याचे मनोहरभाई पर्रीकर एकदा स्कूलमध्ये कार्यक्रम होता. कसलं तरी उद्घाटन होतं. ते मॅथमॅटिक्सची सीडी काहीतरी काढली होती, त्याचं उद्घाटन ते आले होते. ते आले, बसले आणि प्रोग्राम इन्चार्ज मी माईक घेतला ताब्यात आणि तोंड उघडलं आणि करंट गेला. तो करंट गेल्याबरोबर माझा करंट गेला.
काय बोलणार? मी इकडे तिकडे बघतोय. भाई म्हणाले काय बसून तिकडे सेम आपले त्यावेळेचे ओके किती रावलं रे कर मला सुरुवात तुका मायकाची गरज असा म्हणजे त्यांना माहित आहे माझा आवाज केवढा आहे तो. बरेच जण म्हणतात मूर्ती लहान पण कीर्ती मोठी महान म्हणून. तसं काही नाही म्हणायचं म्हणून म्हणतात ते. पण मध्ये मध्ये जागृत संतांनी जसं समाजाला जागृत केलं, अवेकनिंग केलं, प्रबोधन केलं, जाग केलं. बाबा झोपू नको, रात्र वैर्याची आहे. आता दिवसही वैर्याचा आहे बरं का, रात्रच नाही दिवसही वैर्याचा आहे. आता डोळ्यात तेल घालूनच जागलं पाहिजे 24 तास. झोपलात तर जागृत. संसार म्हणजे स्वयंची स्वार्थ. आम्ही संसार घेऊन बसलो, आम्हाला माहित आहे संसारात पडल्यावर त्या चिखलात पडल्यावर काय होईल आमचं ते. कोणीतरी ओढून काढलं पाहिजे म्हणून संतांनी आम्हाला ओढण्याचा प्रयत्न केला. बाबांनो थोडा वेळ का होईना, क्षणभरी का होईना तिच्या दारावर चला, चल चिखलातून बाहेर पड, बस तिकडे जाऊन, उभा राहा तिकडे जाऊन. आणि संसारासारख्या चिखला सुद्धा परमार्थाचा आणि कमळ फुलवता येतं बरं का. हे आम्हाला दाखवून दिलेलं आहे. तुकाराम महाराजांनी संसार केला, नामदेवाने संसार केला, दुसरे एकनाथ महाराजांनी संसार केला, जनाबाई सखुबाई सगळ्यांनी संसार केला. पण संसार करत असताना भगवंताला बाजूला काढून ठेवलं नाही. संसार मायनस भगवंत तर तिथे काहीच राहणार नाही. म्हणून संसार करताना नामस्मरण करा बाबांनो. असोनी संसारे जिव्हे वेगू करी. जेवढा संसार करतात, जेवढं तुमचं आयुष्य पुढे पुढे जातं तेवढं गडबड करा. क्विक एखादा पुत्र वगैरे पाठीमागे लागल्यावर कसं आबूज होऊन आम्ही धावत सुटतो. धावता का माने वास्तविक, पण आम्ही धावतो त्याच्यापेक्षा जास्त स्पीड, कारण घास मारेल चावा देईल. संसार हा तुझ्या पाठीमागे लागलेला आहे, काळ हा तुझ्या पाठीमागे लागलेला आहे. तू त्याच्यापेक्षा स्पीड वाढव. कसली? भगवत भजनाची. नाही इकडून जोड तिकडून जोड. कमवावं माणसाने. आपल्याला परमेश्वराने जेवढी बुद्धी दिली आहे तेवढं कमवावं, चांगल्या मार्गाने कमवावं, मिळवावं. वाईट काहीच नाही त्याच्यात. पण वाम मार्गाने दुसऱ्यांना लुबाडून, फसवणूक करून, खोटारडेपणा करून, बोगसगिरी करून नाही, ते पचायचं नाही. आज ना उद्या चांगल्या मार्गाने. आपल्याकडे 4 पुरुषार्थ सांगितलेले आहेत: धर्म, अर्थ, काम, मोक्ष. धर्माला प्रथम स्थान आहे. धर्माला वर ठेवून बाकीच्या सगळ्या गोष्टी. धर्म वर ठेवून धर्माने पैसा जोड, कमव. पाहिजे जेवढं पाहिजे नाही आपल्याला. सत्कार्याला, भगवंताच्या कार्याला, देव देश धर्माच्या कार्याला पैसा नसेल तर काही नाही. करू शकतो का पैशाशिवाय? बट मनी इज नॉट एव्हरीथिंग. पैशाशिवाय काही होत नाही. याचा अर्थ पैसा म्हणजे सर्वस्व नाही. पैशासाठी स्वतःचा आत्मा विकू नये, कोणी विकू नये. स्वाभिमान विकू नये, देवाला विकू नये पैशासाठी. तर तात्पर्य की कमवायचं असेल तर कमवा, परंतु भगवंताला बाजूला काढू नका. स्पीड वाढवा, गती वाढवा, जिव्हे वेगू करी. कारण का? काळ क्षणोक्षण पुढे जात आहे. आमचे वाढदिवस आम्ही साजरे करतो. आमचं आयुष्य वाढतं का कमी होतं त्याचा कोणी विचार केलाय? वाढदिवस करायचं वाढदिवस किती 75. अरे 75 वर्ष गेली, कशी गेली माहित नाही, राहिली किती माहित नाही. परमेश्वराने मला 100 दिलेले आहे की 121 दिलेले आहे, पण 75 गेली दिलेले आहे. त्याच्यात थोडंच राहिलेलं आहे. बॅलन्स कमी होत आहे, खर्च वाढतो आहे, काढतो आहे. मी एवढं अशीच चतुर्थी केली, मी अशी दिवाळी केली, मी असं केलं, पण बॅलन्स बॅलन्स कमी होतो ना. हात सोडून सडा हाताने. तसं एक वर्ष वाढतं. वाढदिवस साजरा करतो आम्ही, केलाच पाहिजे. आनंदोत्सव केलाच पाहिजे. परंतु त्याच बरोबर मरणाचे स्मरण सो द्यावे. याच खातीर त्या बुवांचे कीर्तन आमकां ऐकूंक नाका. कसलं कीर्तन सांगता येईल? त्या मरणाचे स्मरण असो द्यावे. हे असा फक्त आपले ते मरण. हे सत्य आहे, सत्य आहे. त्याला घाबरण्याची गरज नाही. भगवती आहे, सगळ्यांना
सगळ्यांना दीर्घायुष्य लाभो, सगळ्यांना सुख समाधान शांती लाभो मागणं आम्ही मागतो, परंतु त्याचबरोबर सत्य आम्हाला नाकारता येत नाही. मरणाचे स्मरण सो द्यावे, हरी कीर्तनासी सादर व्हावे. नाम नाम आता पळय रे हो थंय पळय तर फाल्यां येता नो, आत्ता तुला वेळ आहे, आत्ता जा, नेक्स्ट मिनिटाला काय होईल सांगता येत नाही. पांडवांचा भाऊ धर्मराज दान करण्यासाठी उभा राहतो सकाळच्या वेळेला, सगळं देवकार्य झाल्यावर दान करता करता त्याची वेळ संपली आणि एवढ्यात धावत धावत विचार आपण तरी गरीब याच्यात धावत आला, महाराज माझ्यावर तरी खूप कृपा करा थोडी. नाही म्हणाला, आता नाही, आता वेळ संपली, मी चाललो पुढच्या कामाला, माझं टाइम टेबल ठरलेलं आहे, एक सेकंड सुद्धा इकडे तिकडे होणार नाही. भीमराज बाजूला होते, भीम खादाडते असं म्हणतो आपण, पण त्यांना सुद्धा बुद्धी किती होती, भगवंताचे परम भक्त ते, त्याने हात मारले तर भगवंत धावत येत असत. भीम दादा हसले, म्हणाले धर्मराज युधिष्ठिर, भीमा का हसलास? नाही म्हणाल, दादा तू त्याला उद्या बोलवतोस, उद्या पुढे बघितलंय, कल क्या होगा किसने जाना. त्यामुळे आज काय ते, आज मुंबई से आया मेरा दोस्त म्हणून एक गीत होतं, दोस्त को सलाम करो, खाओ पिओ मजा करो, कल क्या होगा किसने जाना. बरोबर आहे, हेच तत्वज्ञान त्या गीतात मांडलेलं आहे, गीत कसंही असं होते, परंतु हेच तत्वज्ञान कल क्या होगा. म्हणून खाद आणि पीठ जरायचं का, खाओ पिओ मजा करो एवढंच काम आहे का? मग त्याची आठवण कोण करणार? ज्याने मला घास दिला आहे, पक्वान दिला आहे, श्वास घेण्यासाठी शक्ती दिली आहे, जेवणासाठी खाण्यासाठी पचन क्रिया दिलेली आहे, रात्री अंथरुणावर पडल्यावर आरामात गाढ झोप दिलेली आहे, हात पाय धड धाकट दिलेले आहे, त्याची आठवण कोण काढणार? कधी? शेवटी मग ललितम फलितम, दात पडले, डोळे फुटले, कान फुटले, पाय पडले, जाग्यावर पडला की भगवंता धाव रे बाबा आता म्हणून. ताकद असताना नाही, लहानपणापासूनच भगवंताच्या नामस्मरणाची गोडी लागली पाहिजे. मला कौतुक वाटतं या मुलांचं आणि त्याच्या आई वडिलांचं कोणाचं, ज्याने लहान मुलांना आणून बसवलं अशा प्रकारच्या संत समागमामध्ये, नामस्मरणामध्ये, भजनामध्ये, आरतीमध्ये. धन्यवाद त्यांना, प्रणाम माझा. आणलं पाहिजे, कारण काळ पुढे जातो आहे. रामदास स्वामी म्हणतात, राघवेविण काही बोलू नको हे मना, राघवेविण बोलूच नको काही, कारण जनी वावगे बोलता सुख नाही. चार चौकात काहीतरी बोलणं त्याच्यात बरोबर नाही. राम नाम, रघुनाथाची कथा सांग, रघुनाथाचं नामस्मरण कर, म्हणजे भगवंताचं नामस्मरण सांग, भगवंताच्या गोष्टी बोल, देवाच्या गोष्टी बोल, उगीच काहीतरी बडबड करू नकोस. काळ पाठीमागे लागला आहे, देहांती तुला कोण सोडू पाहतो, घडीने घडी काळ आयुष्य देतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. त्यामुळे तू लक्षात ठेवे की काळ पुढे जातो आहे, धावत आहे, तुझं आयुष्य कमी होत आहे. किती राहिलं आहे माझं माहित नाही मला, पण परमेश्वरात जेवढं राहिलं असेल तेवढ्यात मला हे व्यवस्थित करून घेता आलं पाहिजे, सुरुवातीपासून शेवटी नाही. म्हणून संसारात सुद्धा असताना दुःख न मानता भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. कारण संत सांगतात, हरिनाम जपशील तरी सुख जिवे, जिभे वेगू करी, जिभेला सांगितलेलं आहे, जिभेचं नामस्मरण घेत राहतो, थांबू नको. काम करताना, उठताना, बसताना गोड गोड खाणं तुझं केवळ काम नाही. हरिनाम घेशील तरी सुख जिवे, नामाविण तुझे हित नोहे, भक्षसी मधुरते न येईल कामा, नामेची जाणे तुझ मोक्ष धामा. जय जय रघुवीर समर्थ. तुला मोक्ष पाहिजे ना, तुला मुक्ती पाहिजे ना, तुला शेवटचा आनंद
जाताना पाहिजे ना. रडत रडत आलास तू, तुला जाताना हसत हसत गेलं पाहिजे असं वाटतं ना. मग त्या नामाशिवाय तुला पर्याय नाही. हरिनाम संकीर्तन, त्याचं भजन केल्याशिवाय पर्याय नाही. गोड गोड खाऊन, जिभेचे चोचले पुरवून खावं माणसाने. परमेश्वराने, त्या भगवतीने आपल्याला जे जे दिलं आहे आपल्या कष्टांचं, आवडीने खावं. तिला दाखवावा नैवेद्य, आवडीने खावं. खाऊ नये असं नाही, परंतु केवळ तेच नाही, गोड केवळ खाणं हे तुझं काम नाही. त्याचबरोबर त्याचं स्मरण कर. संत तुकोबाराय म्हणतात आपल्या एका अभंगात, संसाराचा ताप आहे, अडचणी आहे, डिफिकल्टी आहे, अप्स अँड डाऊन्स आहे, तरी कटकटी आहेत संसाराच्या. मग सगळा राग तो बायका मुलावर काढतोय माणूस अज्ञानी. काढू नये, माझ्याकडूनही तसं होतं. एकाचा राग दुसऱ्यावर, दुसऱ्याचा राग तिसऱ्यावर. म्हणून ऑफिस मधला राग घरी आणून काढतो, घरचा राग ऑफिस मध्ये नेतो. असं होऊ नये. शक्यतो बॅलन्स मेंटॅलिटी असं असलं पाहिजे. परंतु तो असला तर होतं आतमध्ये, नाही तर चुकतोच माणूस, इकडे तिकडे होतो. तुकोबाराय म्हणतात, संसार तापे तापलो मी देवा, संसार तापे तापलो मी देवा, करिता ही सेवा कुटुंबाची, करिता ही सेवा कुटुंबाची, म्हणून तुझे आठवले पाय, म्हणून तुझे आठवले पाय, येऊ माझे माय पांडुरंगा, येऊ माझे माय पांडुरंगा. पांडुरंगाची आठवण तुकोबा महाराज करतायत. संसार असताना ताप, संसाराचा ताप, ते ताप असतात माणसाला. आदिभौतिक, आध्यात्मिक असं ताप असतात. ते संसाराचा ताप म्हणजे भयंकर असतो. तो भयंकरच. एकदा तापात त्या सापडला म्हणून शांत डोक्याने संसार चालवावा. भगवतीचं नामस्मरण करीत, प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करीत, भगवान कृष्णाचं नामस्मरण करीत, आपल्या पूर्वजांचं नामस्मरण करीत शांत पद्धतीने समाधानाचा तो संसार चालला पाहिजे. म्हणून देवाची आठवण येते आहे त्यावेळी. कधी कधी सुखात असल्यावर देवाची आठवण येत नाही, कटकटी झाल्यावर दुःखाची आठवण येते. जसं कबीर सांगतायत, दुःख में सुमिरन सब करे, दुःख में सुमिरन सब करे, सुख में करी न कोई, दुःख में सुमिरन सब करे, सुख में करी न कोई, जो सुख में सुमिरन करे वो दुःख में काहे होय. सुखात जर नामस्मरण केलं तर दुःख हे येणारच नाही जवळ. दुःखात सगळे करतात आठवण, परंतु सुखात करत नाही. का करत नाही? आठवण येत नाही देवाची. मी सुखी आहे. दुःख आलं की देवाची आठवण येते. म्हणून कुंती मातेने, पांडवांच्या आईने दुःख मागून घेतलं होतं भगवंताकडून. आता तुला काय पाहिजे म्हणून भगवान श्रीकृष्णाने विचारलं, तुला काय पाहिजे? राज्य वगैरे मिळालं त्यांचं, पांडवांचं. तुला आता काय देऊ सांग? आते भगवंताचे म्हणाले, भगवंता मला काही नको, मला दुःख आणि दुःख आणि दुःखच दे. मग हे काय? 5 पांडव तुझे राजा झाले, सम्राट झाले, राज्य मिळालं, कौरवांचा निपात झाला, सगळ्या अधर्माचा नाश झाला, धर्माची प्रतिष्ठा, आणि तुला दुःख? होय, अनया मला दुःख दे, कारण माझे पुत्र सुखात लोळत राहतील. यापुढे तुझी आठवण त्यांना येणार नाही. निदान मी तरी तुझी आठवण केल्यामुळे त्यांना सुखी संसार त्यांचा हो. किती आईचं उदार मत आईचं आहे. आणि मन हे संतांचं मन हे असं आईप्रमाणे असतं. म्हणून त्यांना किती काही म्हणा, त्यांना वाईट वाटत नाही. ते सतत जगाच्या उद्धारासाठीच आपलं कार्य करीत असतात. मोलाचे आयुष्य दवड दोषी वाया, माध्यान्हाची छाया जाय वेगे. अरे कशाला वेस्ट ऑफ टाइम अँड एनर्जी? भगवंताची आठवण कर, आनंदात राहा, इतरांनाही आनंदी ठेव, सगळ्याकडे चांगला वाग. तुझं जीवन सुखी झालं म्हणून समजा, तिथेच देव आहे.
एका स्वामीकडे एक माणूस आला, म्हणजे अजून मध्ये देत होता तो बघत होता त्या स्वामीला. सतत त्याचा चेहरा टवटवीत, प्रफुल्लित, आनंदी. आणि महाराज एक सांगा, तुम्हाला लोक काही काही कारण त्या स्वामीला सुद्धा नावं ठेवणारे भरपूर असतात. सगळेच 100% स्वामी स्वामी करत पायावर नाही घालून घेणार. कुणीतरी काहीतरी दोष बघणार त्याच्यातला. हो बसलो स्वामी तो आणि मुकुंदा कुशा लागला पण त्याच्या पायावर घालून देतात. किती आले असंही म्हणणारे असतात. ज्याची त्याची इच्छा, प्रत्येकाचा विचार. स्वामी म्हणाले तुमचा चेहरा एवढा टवटवीत, आनंदित, प्रफुल्लित, एव्हर ग्रीन, एव्हर स्मार्ट, एव्हर चेअरफुल का? म्हणजे का विचारतो? नाही म्हणाल मला असं होता येत नाही ना. मग कधी होणार? बघू कधी. अरे बघू कधी काय? 8व्या दिवशी तू मरणार म्हणाला. आजपासून 8व्या दिवशी मरणार असं आणि कोण सांगतो का? पण त्याने सांगितलं, स्वामीच सांगितलं, त्याच्या मनात विचार होता. 8व्या दिवशी तू म्हणणार आणि कधी बाबा लोकांकडे चांगलं बोलणार, कधी हसणार, कधी समाधानाने वागणार, तुझ्याकडे बघितल्यावर लोकांना कसं आणि कधी बरं वाटणार? आपल्याकडे बघितल्यावर 4 चौघांना हिंमत आली पाहिजे जगण्याची, बरं वाटलं पाहिजे. त्याच्याकडे बघितल्यावर बरं समाधान वाटतं. सकाळी पुढे त्याचे तोंड पळवते. काही लोक म्हणतात सकाळी कोण दिसलं रे मुकुंद कौठणकर, असंही म्हणणारे असतात. आजकाल नाही ते बहुतेक नाही, लोकांना समज आलेलं आहे, ज्ञान वाढलेलं आहे. त्यामुळे पण जो म्हणून केला मी सोडून देऊ, आपण क्षमा असावी चुकलं असेल तर. 8व्या दिवशी मरणार? हो म्हणाले. 8व्या दिवशी संपलं तुझं, बाय बाय टाटा खतम. हा गेला घरी टेन्शन, पण टेन्शन नाही घेतलं. म्हणजे स्वामी सारखं मला हसत खेळत राहिलं पाहिजे म्हणून पुढचे 8 दिवस तो कोणाकडे बोलत नव्हता. त्याच्याकडे बोलायला सुरुवात केली, मुलाबरोबर खेळायला सुरुवात केली, बायकोबरोबर गोड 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 गुलू गुलू गोष्टी करायला सुरुवात केली. वाढलेलं सगळं अळणी झालं, मीठ नाही, तिखट झालं असं न म्हणता आनंदाने देवायला लागला. शेजाऱ्याकडे चांगलं बोला. सगळे आश्चर्य म्हणाल कसा काय जादू झाला, काय डोकं ठिकाणावर राहायचं. पण कधी तसा माणूस हा बघितला नाही. येऊन जाऊन कुणाला विचारण्याची हिंमत नाही. तरी पण कोणीतरी विचारलं, म्हणाले बाबा असं अचानक बदल कसा आला तुमच्यात? पण ते बरोबर होतं, कधी दिसलंच नाही त्याला. ते नंतर बघू त्या वेळेला सांगायचं मी मरणार 8व्या दिवशी म्हणून काय सांगणार तो. आणि त्या स्वामीचं खरं होणार. तर झाला 8 दिवस झाले आणि रात्री झोपताना आठवण आली, आज 8 दिवस झोपला तो, आज मरणार नव्हतं. रात्री दुसऱ्या दिवशी उठला, मेलो नाही म्हणत धावत त्या स्वामीकडे गेला. स्वामी काय तुमचं भविष्य चुकीचं झालं, मी मेलो नाही, मी जिवंत आहे. कसा काय जिवंत आहेस बाबा तू? नाही मेलो नाही, पण काय केलं का? औषध घेतलं का? इंजेक्शन घेतलं का? डॉक्टरकडे गेलास का? काय झालं? यज्ञ हवन यात काही नाही. तुम्ही सांगितल्यापासून मी चांगल्या आनंदात राहण्याचा प्रयत्न केला. कसा काय? सगळ्यांना मदत केली, गोडगोड बोललो, मुलाबरोबर खेळलो, घरात कुटुंबानं. आणि मला माझे दिवस कधी गेले ते समजलं नाही. मी आज जिवंत आहे. हा त्यामुळे जिवंत आहेस तू. तसा मरणार नव्हता. मी म्हटलं उगीच सांगितलं तुला मरणार म्हणून. म्हणजे मरणार असं म्हटल्यावर माणूस चांगला बघायला लागतो. अरे मृत्यू हा कधीतरी येणारच आहे. आज हो, उद्या हो, 25 वर्षाने हो, कधी हो, येणारच आहे. पण तोपर्यंत भगवंताला कशाला विसरायचं? जे भगवंत आजूबाजूला आपल्या बसलेले आहेत, झोपतायत, उठतायत, फिरतायत, शेतात काम करतायत, डोंगरामध्ये काम करतायत, मायनिंग मध्ये काम करतायत, लहान मुलं, त्या भगवंताला का विसरावं? मलाही असे अनेक जण विचारतात, सर तुम्ही असे इतके चेअरफुल कसे आहे? एज तुझी किती? तूच सांग. 8 वर्षापहिले रिटायर झाले, 68 आहे. मग इतकीच नाही, कारण मी मुलाबरोबर खेळतो. माझ्या वयाचे जाणते माझे मित्र कोणी नाही, एखाद दुसरा, तो सुद्धा हाय बाय करण्यापुरताच, उड्या मारण्यासाठी नाही. तरुण मुलं, बाल, लहान मुलं माझ्या बरोबर पाठी आगे मागे लागले असतात. काका चल कसंही होत आहे, काका चल आम्हाला आहे, काका चल खेळलं, काका चल तुझ्या दुसऱ्या घरात. म्हणून माझं आयुष्य, माझं हेल्दी मन. त्यामुळे माणसाने सुखी व्हायचं असेल तर त्या भगवंताबरोबर रमलं पाहिजे. जो भगवंत आजूबाजूला आहे त्याचं रूप चित्तात ठेवून, त्याचं नाम सतत मुखात ठेवून, जसं
संत गोरोबा काका म्हणतायत आपल्या अभंगात, तसं राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याच्या दारावर उभं राहून एक क्षणभर का होईना त्याची आराधना केली पाहिजे, तरच आपल्याला तो मोक्ष प्राप्त होण्याची शक्यता आहे. गोरोबा काका आपल्या अभंगात म्हणतात, गोरा कुंभार तुझे रूप जिती राहो मुखे तुझे नाम, तुझे रूप जिती राहो मुखे तुझे नाम, देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप जिती राहो मुखे तुझे नाम. तुझे नाम पांडुरंगा सर्व तापनाशी, तुझे नाम पांडुरंगा सर्व तापनाशी, वाट प्रवासासी देती स्वये पापराशी, दिसो लागली तू डोळा, दिसो लागली तू डोळा, दिसो लागली तू डोळा, आरोपी अनाम, देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप जिती राहो मुखे तुझे नाम. तुझा परिवारीला मी देह भाव सारा, पुढे अंतराळी आत्मा सोडून दीप सारा. नाम तुझे घेतो गोरा, नाम तुझे घेतो गोरा, नाम तुझे घेतो गोरा, नाम तुझे घेतो गोरा, म्हणून आठवावं, नाम तुझे घेतो गोरा, म्हणून आठवावं, देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप जिती राहो मुखे तुझे नाम, मुखे तुझे नाम, मुखे तुझे नाम. पांडुरंग पांडुरंग, संतांनी हेच केलं आणि आम्हालाही तेच सांगितलं. म्हणून संसारात काही असो, संसार किती चिखलासारखा असो किंवा चांगला स्वर्ग सुखासारखा असला तरी सुद्धा सगळ्या प्रकारच्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी त्या भगवंताची त्याच्या द्वारावर उभा राहून प्रार्थना केली पाहिजे. म्हणून ज्ञानोबाराय सुद्धा आपल्या पूर्व पद्यामध्ये या अभंगात सांगतायत, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मोतीचारी साधी येल्या, तेने मोतीचारी साधी येल्या, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची
तिने सांभाळलेलं आहे तुमच्या आशीर्वाद आहे, पण त्यांनी जास्त सांभाळलेलं आहे. मला ती चिंता आहे, तिची चिंता नाही, त्यांची. हरकत नाही. भजन थोडा वेळ करूया मोठ्या आवाजात आणि पुढे आख्यानाकडे जाऊया. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल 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 बोलो. भगवान श्री गोपाल कृष्ण महाराज की जय, साधे माता की जय. हे असल्यामुळे हे बरं पडतं. राज्यसभा बैसली अयोध्या, राज्यसभा बैसली अयोध्या, पहुडले प्रबुद्ध जनते स्वस्थानी, पहुडले प्रबुद्ध जनते स्वस्थानी. आगमनाची येई वार्ता, आगमनाची येई वार्ता, स्वारी विश्वामित्राची. रामा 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 हरे हरे, रामा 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 हरे रामा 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 रघुत्तमा रामा रामा. राज्यसभा बसलेले आहे अयोध्या, राज दरबार राजा दशरथाचा. सगळे मान्यवर मानकरी आपापल्या ठिकाणी सुव्यवस्थित विराजमान झालेले आहे. मंत्री, सेनापती, ऋषीमुनी, संत, राज पुरोहित, राज वैद्य, राजगुरु, अन्य सगळे सेनापती, राम, श्रीराम आणि लक्ष्मणही आहे त्यांच्या बरोबर दरबारात बसायला आले आहेत. आणि एवढ्यात वार्ता आली, मेसेज आला की महर्षी विश्वामित्रांचं आगमन होत आहे. ही वार्ता आली आणि सगळेजण एकदम ते आलेच नाहीत, पण वार्ता ऐकल्याबरोबर, बातमी ऐकल्याबरोबर सगळा नगर खाडकन उठून उभा राहिला. त्यांचा सन्मान, कारण विश्वामित्र एवढे महान होते महर्षी की नाव ऐकल्याबरोबर सगळे उठून उभे राहिले आपापल्या ठिकाणी. विश्वामित्रांची स्वारी आली, त्यांचे शिष्यही होते बरोबर काही. राजा धावत गेले महाद्वारापर्यंत. दशरथ प्रणाम केला, नमस्कार केला, अदबीने त्यांना या महर्षी या आणलं, आसनावर बसवलं, त्यांची पूजा अर्चा काय त्यात केली. त्यावेळी मान सन्मान केला. भगवंत महर्षी कसं काय येणं केलं, काय विचार घेऊन तुमचे पाय धूळ आमच्या दरबारात तुम्ही झाडायला आलात, कृपा करून ते सांगावं, मी आपली सगळी इच्छा पूर्ण करेन. हे ऐकल्याबरोबर विश्वामित्रांची इच्छा पूर्ण होण्याच्याच मार्गावर आहे. त्याने टाळलं आणि त्याने मागचा पुढचा विचार न करता विश्वामित्राने दशरथ राजाला ताडकन उत्तर दिलं. ते म्हणतात,
ज्येष्ठ तुझा पुत्र मला दे दशरथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला दे दशरथा, यज्ञ रक्षणास योग्य तोच सर्वथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला दे दशरथा, माया वीरात्रिंचर कर्तविधी मनसि पार, माया वीरात्रिंचर कर्तविधी मनसि पार, कैकवार करुणी यज्ञ, कैकवार करुणी यज्ञ नाही सांगता, जय तुझा पुत्र मला दे दशरथा, शाप कसा दे भूमी दीक्षित तो नित्य क्षमी, शाप कसा दे भूमी दीक्षित तो नित्य क्षमी, शाप कसा दे भूमी दीक्षित तो नित्य क्षमी, सोडतोच तो प्रदेश याग मोडिला, जय तुझा पुत्र मला दे दशरथा, वेदीवर रक्त मांस फेकतात तेनु संस, वेदीवर रक्त मांस फेकतात तेनु संस, वेदीवर रक्त मांस फेकतात तेनु संस, नाचतात स्वैर सुखी मंत्र थांबला, जय तुझा पुत्र मला दे दशरथा, दे दशरथा, दे तुझा पुत्र मला दे दशरथा, श्रीरामा तूच मान, श्रीरामा तूच मान, लगेच शेवट देऊया, तीन पुन्हा येते ना 10 कडनं, श्रीरामा तूच मान, श्रीरामा तूच मान, हे तुझे तापमान, श्रीरामा तूच मान, हे तुझे तापमान, हे तो जर येऊदे, हे तो जर येऊदे, आमच्या मागुला, जय तुझा पुत्र मला दे दशरथा, दे दशरथा, दे दशरथा. विश्वामित्र महर्षीने आणि एक क्षणभर सुद्धा उत्संत घेतली नाही. ताडकन राजाला सांगितलं, राजा माझी इच्छा पूर्ण करणार ना, मग दे तुझा ज्येष्ठ पुत्र राम मला देऊन टाक. माझ्या यज्ञांचं रक्षण करायचं आहे. माझ्या यज्ञांचं आणि आश्रमांचे मोड तोड नाश हे असुर राक्षस जंगलात राहणारे करताहेत. आणि त्यांना धडा शिकवायचा असेल तर रामाला तुझ्या माझ्या बरोबर पाठव, माझी इच्छा पूर्ण. हे ऐकलं आणि दशरथ धर्म संकटात पडला. पोटचा कोवळा राम, प्राणाहून पलीकडे प्रिय असलेला राम या जंगलात यांच्या बरोबर दैत्याशी युद्ध करायला कसा पाठवू. प्रत्येक आई वडिलांचं असं असतं, मोठा किती झाला तर माझा तो लहानच आहे. धर्म संकटात राजाला समजावण्याचा प्रयत्न दशरथ करतो आहे. राजा तुला माहित आहे ना, प्राण जाय पर वचन न जाय, तुमच्या रघुवंशाची रीती आहे. तू मला वचन दिलेलं आहे तुमची इच्छा पूर्ण करू म्हणून, ती माझी इच्छा पूर्ण कर. असे आडेवेडे काय येतोस? साशंक काय म्हणून तू साशंक का, चिंतित का, कसला विचार करतोस वगैरे वगैरे. त्याची मनधरणी, त्याला आठवण करून देणं. कौसल्या दुःखी झालेली आहे. कौसल्ये रडसिकाय, कौसल्ये रडसिकाय, वीरू कशी वीरमाय. आणि जे समाजाचं काम करतात, देशाचं काम करतात, राष्ट्राचं काम करतात ना, त्यांची हीच भाषा असते कडक. लोक काही म्हणू, पण ही भाषा कडक असल्याशिवाय समाज जागा होत नाही. कौशल्ये, तुझा लहान बाळ असेल तो, पण त्याची योग्यता मोठी आहे. त्याचा अवतार, त्याचा जन्म, त्याचं कार्य या धर्मासाठी आहे. आणि तू अशी भीरू, घाबरी, भेकट,
वीरपुत्राची अशी असते का भित्री आई? जवान आपल्या देशासाठी युद्ध करतात सरहद्दीवर, हौतात्म्य त्यांनी पत्करलं तर त्यांच्या आयांना बघा, त्यांच्या वडिलांना बघा, आय एम प्राऊड ऑफ माय सन म्हणतात ते. एक गेला तर वेळ तर दुसरा सुद्धा दिला असता तर देशाच्या रक्षणासाठी. त्यांची मनस्थिती, त्यांचे संस्कार, त्यांचं घराणं कसं आहे. राम तुझा बाळ असेल कदाचित, पण या रामाला पाहूनच हे राक्षस दैत्य आपलं शस्त्र खाली ठेवतील, नाही तर त्याने कुणाला ऐकणार नाही आणि आमच्या यज्ञाचं रक्षण होणार नाही. प्रत्येक वेळी आम्ही यज्ञ करतो, ते येतात, त्याच्यावर मांस, रक्त, नको असलेल्या गोष्टी घाण टाकतात, यज्ञ बिघडून टाकतात. मग आम्ही काय करायचं? मी उठतो, प्रदेश सोडून दुसरीकडे जातो, दुसरीकडे गेल्यावर पुन्हा सुरुवात केल्यावर पुन्हा येतात. कसं म्हणून आम्ही काय करायचं? म्हणून तुझ्या रामाला मागण्यासाठी आलो आहे. दशरथ आणि कौशल्य, तुम्ही मागचा पुढचा विचार न करता शेवटी राजगुरु वशिष्ठ ऋषी त्यांनीही राजा दशरथाची आणि कौशल्य मातेची समज काढलेली आहे. म्हणाली पाठवून द्या, निश्चिंतपणे पाठवून द्या, त्यासाठीच तर त्याचा जीवन आहे. ते सगळं व्यवस्थित करतील, तुम्ही काही चिंता करू नका. त्यावेळी दशरथ राजा आणि कौशल्या तयार झाली. मोठ्या जड अंतःकरणाने त्याला निरोप देण्यासाठी राम लक्ष्मण उठले, आई वडिलांना नमस्कार केला आधी, नंतर गुरूंच्या पाया पडले, विश्वामित्रांच्या पाया पडले. वनात जाण्यासाठी वशिष्ठ ऋषीकडे आले, त्यांच्या पाया पडले आणि म्हणाले, गुरु आचार्य, गुरुजी, मला हे कार्य करण्यासाठी तुम्ही आता वनात पाठवता आहात, मी चाललो, मी तयारी केलेली आहे. लक्ष्मणही बरोबर घेतो आहे मदतीला, पण मला ज्ञान द्या. मला ज्ञान कसं पाहिजे? माया काय आणि ब्रह्म काय ते मला सांगा. मी युद्ध कशासाठी म्हणून करावं? त्या दैत्यांना, राक्षसांना मारावं असं म्हणतात, का मारावं? ते मारल्यानंतर कसं काय? हे सगळे गूढ प्रश्न आपल्या गुरुजींच्या समोर श्रीरामाने ठेवले. गुरुजी म्हणतात, श्रीराम म्हणतात आपल्या गुरुजींना, वशिष्ठ राज पुरोहितांना, ज्ञान बोध करा करा गुरु राया, ज्ञान बोध करा करा गुरु राया, ज्ञान बोध करा. करा गुरु राया उकलून दामा, मायेचा पसारा उकलून दामा, मायेचा पसारा. ज्ञान बोध करा करा गुरु राया, ज्ञान बोध करा करा गुरु राया. कोठे तो उगम काय ते स्वरूप, कोठे तो उगम काय ते स्वरूप. कोठे तो उगम काय ते स्वरूप, सगुण निर्गुण की निराकार, सगुण निर्गुण की निराकार. ज्ञान बोध करा करा गुरु राया, ज्ञान बोध करा, ज्ञान बोध करा. माया आणि ब्रह्म ऐकलेलं आहे, त्याचा शोक सांगा मला काय आहे ते. माया काय, ब्रह्म काय आणि कशासाठी हे सगळं कार्य केलं पाहिजे. माया म्हणजे काय, कुठून त्याचा उगम होतो, त्याचा पसारा कसा असतो, व्याप कसा असतो, ते मला जरा सगळं सांगा. ऋषी गुरु म्हणतात, महर्षी हे रामा, गूढ प्रश्न विचारला आहेस, परंतु साध्या पद्धतीने तुला सांगायचं झालं तर ब्रह्म सत्यम जगत मिथ्या, ब्रह्म सत्यम जगत मिथ्या, जीवो ब्रह्मैव न परः, अनेन वेद्यं सत्शास्त्रम् इति वेदान्त पिण्डिमः. पार्वती वदे हर महादेव. हे रामा, गूढ आहे प्रश्न, दीप आहे प्रश्न, परंतु त्याचं उत्तर साधेपणे बघितलं तर ब्रह्म सत्यम जगन मिथ्या. जो दिसत नाही
परमेश्वर ज्याला आम्ही ब्रह्म म्हणतो तेच सत्य आहे. बाकीचे सगळं दिसतंय ना आजूबाजूला सगळं व्याप जगाचा ब्रह्मांडाचा ते सगळं मिथ्य आहे, खोट आहे, नश्वर आहे, एक ना एक दिवस सगळं संपणार आहे. परंतु ते ब्रह्म नाही संपणार, ते शाश्वत आहे, चिरकालीन आहे ते, आणि त्या ब्रह्मांडाची निर्मिती त्या ब्रह्मानेच केलेली आहे. त्यामुळे त्या ब्रह्माचा उगम कुठे आणि त्याचा पसारा काय हे सांगता येत नाही. ते ब्रह्म सगळीकडे आहे, दिसत नाही पण भासतं, दिसत नाही पण भासतं, आणि त्याचं अस्तित्व असल्यामुळे आम्ही तुम्ही सगळेजण जगतो आहोत. पण हे मात्र सगळं वैभव, मटेरियलिस्टिक लाईफ, बिल्डिंग, नोकर चाकर, धन संपत्ती, गाड्या घोडे, सगळं हे सगळं जाणार आहे, संपणार आहे. म्हणून ब्रह्म सत्यम, राम नाम सत्य आहे, तेच सत्य आहे. रामाचा पुढचा प्रश्न बघा, विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवण्यासाठी गोष्ट, विद्यार्थी म्हणजे आम्ही तुम्ही सगळे, की विचारलं पाहिजे असंच का तसंच काय. जसं अर्जुनाने विचारलं भगवंताला आणि आपलं समाधान करून घेतलं. आम्ही तोंड नाही उघडलं तर आमचं ज्ञान अपुरं पडणार, खंडित होणार, विचारल्याशिवाय उत्तर मिळणार नाही. विचारणं म्हणजे मुमुक्षु स्थिती. विचारलं पाहिजे, न विचारता गप्प राहिलं असं विचार करू, बद्ध स्थिती, त्या बंधनातून मुक्त झालं पाहिजे. म्हणून विचारलं पाहिजे. मी पुन्हा पुन्हा ती गोष्ट आणली. काही वर्षापूर्वी मला एका मुलाने इकडेच विचारलं, सर एक गोष्ट विचारू, राम 4 भाव, त्यांना बहीण असेल का? आता मी पण ऐकलं होतं बहीण होती त्यांना एक, पण डिटेल्स सांगायला माझ्याकडे त्यावेळी इन्फॉर्मेशन नव्हतं. म्हटलं बरोबर आहे, बहीण असली त्यांना. सर नाव किती आहे तिथले? मी म्हटलं तुला उद्या सांगतो. आणि दुसऱ्या दिवशी येऊन मी चौकशी करून माझ्या सिनियराकडे, आता हे असतं त्यामुळे त्याला सांगितलं शांताना. मला कौतुक वाटलं त्या मुलाचं, दिसायला साधा भोळा मुलगा, पण त्याने मला प्रश्न केला, रामाची बहीण होती का? कारण ती बहीण कधी फोकस मध्ये आलीच नाही ना, रामायणात कधी आलीच नाही ना, चुकून कधी आली असेल पण रामायणात तिचा उल्लेख असा येत नसतो. तर राम, प्रभू राम तरुण तो विचारताय, असं जर असेल गुरुजी, ब्रह्म शाश्वत आणि हे जगत म्हणजे जग आहे ते नश्वर आहे, नाशिवंत आहे, तर मला एक सांगा, हे माहीत असून सुद्धा ही माणसं, मनुष्य, प्राणी हे त्या मायेच्या पाठीमागे का लागलेले आहे? ब्रह्म सोडून, चांगलं घ्यायचं सोडून वाईटाच्या मार्गे का लागलेलं आहे? का? ते मला जरा सांगा. तर गुरुजींनी आचार्याचे उत्तर त्याही प्रश्नाला दिले आहे, ते मार्मिक आहे उत्तर. ते म्हणताय, तुझं विसरून गेले श्रीरामा. हे रामा, हे अज्ञान जन आहे ना, ते तुला विसरलेलं आहे. बाकीचं सगळं त्यांना माहित आहे, खाण्याचं, झोपण्याचं, मजा करण्याचं, नाच गाणी मौज मस्ती हे त्यांना माहित आहे. बंगले, नोकर चाकर, गाड्या हे त्यांना माहित आहे, त्यांची त्यांना आठवण आहे. पण तुला विसरलेलं आहे. तुझं विसरून गेले श्रीराम, जीव भुलले देह गेह धन कामा. जन भुलले देह गेह धन कामा म्हणजे पैसा अडका, देह स्वतःचा, देश मिळवण्या, चांगले कपडे घालण्या, याच्यातच गुरफटून गेलेला आहे सगळा. पण तुला विसरलंय, तुझी आठवण त्यांना येत नाही. त्यासी तारावया रामा, दशरथात्मज झालासी. हे रामा, या सगळ्या अज्ञान जगाला तारण्यासाठी आणि त्यांचा उद्धार करण्यासाठी, त्यांनी केलेल्या चुका पदरात पाडून घेण्यासाठी, कोट्यात घालण्यासाठी आणि आईच्या मायेने त्यांना जवळ करून त्यांना मोक्षाचा मार्ग दाखवण्यासाठीच तुझा अवतार आहे तो आज राम. दशावतारातला 7वा प्रभू रामचंद्र, त्याचा चैत्र शुद्ध नवमी, बरोबर ना, राम नवमी. आठवण आली मला, यंदा होऊ शकलं नाही कीर्तन त्या रामनवमीला, काही कारण असो, परंतु ते होऊ शकलं नाही म्हणून ते गीत होऊ शकलं नाही जे आपण दरवर्षी म्हणतो. ते गीत 2 ओळी म्हणूया, म्हणजे राम जन्माचा उत्सव आम्ही त्यावेळी केला असंच होऊया. आता रात्र आहे, प्रभू रामचंद्र 12 वाजता म्हणजे 2 प्रहरी, 12 ते 1 सव्वा 1
या दरम्यान 2 प्रहरी त्यांचा जन्म झाला होता. चैत्र शुद्ध नवमीला ते गीत 2 ओळी म्हणूया आणि आपलं ते निरूपण कीर्तन सेवा संपली. चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी गंधयुक्त तरी उष्ण वात हे किती 2 प्रहरी काग शिरी सूर्य थांबला. सखी एकमेकांना विचारतात, राम जन्मला सखी, राम जन्मला, राम जन्मला सखी, राम जन्मला, राम जन्मला सखी, राम जन्मला. त्यामुळे रामनवमी अगदी झाली असेल रे जणू त्या मातेने ही परंपरा जी आम्ही घातलेली आहे, तुम्ही सगळ्यांनी म्हणून घातलेली, ती कधी खंडित होऊ नये. तिच्या चरणी ती सेवा रुजू व्हावी अशी तिच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज या कीर्तन पुष्पाला विराम देताना पुन्हा आपण तेच आपल्यासाठी योग्य आहे तिच्या दारावर राहून मागण्याचं. म्हणून ज्ञानोबा राय म्हणताय, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तिचारी साधी गेला, तेने मुक्तिचारी साधी गेला, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांशी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग्